नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला पीक विम्याची नुकसान झालेली तक्रार कशी नोंदवायची हे पाहणार आहोत। जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका। तर आपण पाहूया कसे क्रॉप इन्शुरन्स मार्फत तक्रार नोंदवायची ते। आधी प्ले स्टोअरमधून क्रॉप इन्शुरन्स हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे। त्यानंतर डाउनलोड केल्यावर तुमचा मोबाईल नंबर टाकून त्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे। रजिस्ट्रेशन केल्यानंतर कंटिन्यू विदाऊट लॉग इन ह्याला क्लिक मारायचं आहे। त्यानंतर क्रॉप लॉस ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे। क्रॉप लॉस झाल्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन ह्या नंबरवर क्लिक करायचं आहे। क्रॉप लॉस इंटिमेशन नंतर मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे। मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP ह्याला क्लिक करायचे आहे। जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावर OTP येईल, त्या मोबाईल नंबरवर OTP तुम्ही टाकायचा आहे। OTP टाकल्यानंतर सीझन विचारेल, सीझन खरीप घ्यायचा आहे। वर्ष इयर विचारेल 2022, स्कीम प्रधानमंत्री फसल विमा योजना, स्टेट निवडायचा आहे। स्टेट निवडल्यानंतर सिलेक्ट म्हणायचं आहे। सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही विमा कुठे भरला आहे, बँक, CSC का स्वतः शेतकरी लोकांना, तर आपण आता CSC मधून विमा भरल्यामुळे CSC निवडायचं आहे। तिथं डू यू हॅव ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर त्याला राईट मारायचा आहे आणि जो तुमची विम्याची पावती आहे त्यावर तो पॉलिसी नंबर टाकायचा आहे। पॉलिसी नंबर टाकल्यावर डन ऑप्शनला क्लिक करायचं आहे। पुन्हा तिथं पॉलिसी नंबर येईल, त्यावर पॉलिसी नंबरवर राईट क्लिक मारायचं आहे चौकोनी बॉक्समध्ये। त्यानंतर पुढे गेल्यानंतर खाली तुमचे क्षेत्र येईल, जो तुम्ही विमा भरला आहे ते क्षेत्र दाखवेल। जर 2 गट असतील तर 2 वेळेस दाखवेल, 3 गट असतील तर 3 वेळेस दाखवेल। आपल्या इथं एकच गट असल्यामुळं 1 वेळेस फक्त दाखवलं आहे। त्याला राईट क्लिक मारायचे आहे। मारल्यानंतर टाईप ऑफ इन्सिडेंट्स म्हणून विचारेल, त्यामध्ये ते आता कोणाचं जनावरांचं नुकसान केलं, जास्त पाऊस, चक्रीवादळ, पुन्हा अतिरिक्त पाऊस किंवा रोग, पुन्हा पाऊस न पडणे, पुन्हा ढगफुटी सदृश्य, असे प्रत्येक प्रकारचे आता ऑप्शन आहे। तर आता हे अतिरिक्त पाऊस पडल्यामुळे एक्सेसफुल रेनफॉल ह्याला चॉईस करायचे आहे। त्यानंतर किती तारखेला पाऊस पडला, तर पाऊस पडल्यापासून 72 तास तुम्हाला क्लेम करता येतो। तर आपण हा 10 तारखेला पाऊस पडल्यामुळे 10 तारखेला निवड केली आहे। त्यानंतर ठीक आहे ह्याला ऑप्शनला क्लिक करायचे आहे। त्यानंतर स्टेटस ऑफ क्रॉप ॲट द टाईम इन इन्सिडेंस, त्यावेळेस तुमचं पीक उभं आहे का काढलेलं आहे, तर आपलं हे स्टँडिंग क्रॉप असल्यामुळे उभं आहे म्हणून स्टँडिंग क्रॉप ह्याला निवडायचं आहे। तुमचे किती टक्के नुकसान झाले ते विचारल्यानंतर तुम्ही जेवढी नुकसान झाले तेवढी ते माहिती भरायची आहे। तर आता इथे 90% नुकसान झाले, आपण 90% माहिती भरतोय। त्यानंतर तुम्हाला रिमार्क जर काही टाकायचं असेल तर टाकायचं, नाही तर काही गरज नाही त्याची। त्यानं तुम्हाला फोटो काढून ऑप्शन येईल, तसं त्यामध्ये फोटो घ्यायचा आहे। फोटो काढल्यानंतर राईट क्लिक याच्यावर करायचं आहे। पुन्हा खाली व्हिडिओ अपलोड करा म्हणतं, व्हिडिओ ह्याच्यावर बटन केल्यानंतर व्हिडिओ काढल्यानंतर खाली सबमिट म्हणायचं आहे। सबमिट केल्यानंतर क्रॉप लॉस रिपोर्ट सक्सेसफुली डॉकेट ID येईल आणि तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल, त्याला ओके करायचं आहे। आणि अशा प्रकारे हे तुमची पीक विम्याची तक्रार कंपनीला होत आहे।